जय शिवराय मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? आपला नेहमीचा आपुलकीचा प्रश्न म्हणजे एडिटिंग करताय ना, करायलाच पाहिजे, कारण पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे कडक असा व्हिडिओ एडिटिंग. भावांना आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आपण अलाइट मोशनमध्ये बनवलेला आहे. अलाइट मोशन हे ॲप्लिकेशन मी आपल्या टेलिग्रामवर दिलेलं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल आणि स्क्रीनवर दिसतच असेल. त्याचबरोबर भावांना आपलं जे मटेरियल आहे ते मटेरियल तुम्हाला मी आपल्या वेबसाईटवर दिलेलं आहे. वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल आणि त्या मटेरियलला 2 प्रकारचा पासवर्ड आहे. तो पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये कोठेही भेटून जाईल. त्यामुळे तुम्ही जे आहे ते तुम्ही आपला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ स्किप न करता बघून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होईल, तुम्हाला जो पासवर्ड आहे तो पासवर्ड भेटून जाईल. जर तुम्ही जो आपलं जे व्हिडिओ आहे तो व्हिडिओ स्किप करून बघितला तर तुम्हाला पासवर्ड भेटणार नाही. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका. आणि भावांनो, तुम्ही जर आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करायचे आहे, म्हणजे पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर तुम्हाला भेटून जाईल. त्यामुळे भावांनो, आपलं जे चॅनल आहे त्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आणि भावांनो, तुम्ही जर आपली इंस्टाग्राम आय डीला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्राम आय डीला देखील फॉलो करायचं आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल आणि स्क्रीनवर दिसतच असेल. त्याचबरोबर भावांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये एखाद्या खेळाडूचा आहे तो खेळाडूचा फोटो दिसणार आहे. तो खेळाडू कोणता खेळ खेळतो, कोणत्या देशासाठी खेळ खेळतो, त्याचं नाव काय हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. आणि कमेंटमध्ये तुम्हाला तुमची इंस्टाग्राम आय डी देखील सांगायचे, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला येण्याचा चान्स भेटेल आणि इंस्टाग्रामला मेन्शन होण्याचा चान्स भेटेल. त्यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे, व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्यावर तुम्हाला 2 गोष्टी सापडणार आहेत. एक म्हणजे आपला जो पासवर्ड आहे तो पासवर्ड भेटणार आहे आणि दुसरं म्हणजे एखाद्या खेळाडूचा आहे तो खेळाडूचा फोटो दिसणार आहे. त्यामुळे तुम्ही जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ स्किप करून बघू नका. व्हिडिओ स्किप करून बघितला तर तुम्हाला पासवर्ड भेटणार नाही आणि तुम्ही कमेंट करून सांगाल की भावा पासवर्ड भेटला नाही. त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ पूर्ण बघून घ्यायचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्यावरच तुम्हाला पासवर्ड भेटणार आहे. त्यामुळे तुम्हाला स्टार्टिंगपासून एंडिंगपर्यंत जो आहे तो व्हिडिओ पूर्ण बघून घ्यायचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्यावरच तुम्हाला पासवर्ड भेटणार आहे आणि एखाद्या खेळाडूचा आहे तो खेळाडूचा फोटो दिसणार आहे. त्यामुळे आपला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ स्किप करू नका. चला तर मग आपण आपला एकदा डेमो आहे तो डेमो बघून घेऊया. ओके, तर भावांनो, तुम्ही बघू शकता मी ते तुम्हाला एक बिटमार्क प्रोजेक्ट लिंक आहे, ती बिटमार्क प्रोजेक्ट लिंक दिलेली आहे. ती बिटमार्क प्रोजेक्ट लिंक तुम्हाला इथे इम्पोर्ट करून घ्यायची आहे. इथे इम्पोर्ट करून घेतल्यानंतर परत तुम्हाला स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लस आयकॉनवर जायचं आहे. प्लस आयकॉनवर आल्यानंतर इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे. इमेज आणि व्हिडिओवर आल्यानंतर व्ह्यूअलवर यायचं आहे आणि आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे. आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर मी एक तुम्हाला इथे जो ओव्हरलेचा व्हिडिओ आहे तो ओव्हरलेचा व्हिडिओ इथे ॲड करायचा आहे. हा जो ओव्हरलेचा व्हिडिओ आहे तो ओव्हरलेचा व्हिडिओ इथे मी ॲड करून घेते. हा व्हिडिओ इथे ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला पहिल्या बिटमार्कपर्यंत न्यायचा आहे. पहिल्या बिटमार्कपर्यंत घेऊन आल्यानंतर त्याचा जो पुढचा पार्ट आहे त्याचा पुढचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. तर हा जो ऑप्शन आहे या ऑप्शनवर टच करून तुम्हाला पुढचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. तर मी त्याचा पुढचा जो पार्ट आहे तो पार्ट कट करून घेतला आहे. त्यानंतर परत तुम्हाला स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर परत इथून तुम्हाला जो आहे प्लस आयकॉनवर यायचं आहे. सॉरी भावांनो, आपली जी लेअर आहे त्या लेअरवर टच करायचं आहे. लेअरवर टच करून घेतल्यानंतर इफेक्टवर जायचं आहे. ॲड इफेक्टवर जायचं आहे. कलर अँड लाईटवर जायचं आहे. कलर अँड लाईटवर आल्यानंतर तुम्हाला इथे स्टँडर्ड सेटिंगवर जायचं आहे. सॉरी भावांनो, त्यातील ह्यू शिफ्ट नावाचा इफेक्ट ॲड करायचा आहे. स्टँडर्ड सेटिंगवर जायचं आहे. स्टँडर्ड सेटिंगवर आल्यानंतर परत तुम्हाला स्टार्टिंगला एक प्लस पॉईंट द्यायचा आहे आणि त्याची जी ड्युरेशन आहे ती ड्युरेशन 0 ठेवायची आहे. 0 ठेवून घेतल्यानंतर परत आपल्याला एंडिंगला एक प्लस पॉईंट द्यायचा आहे आणि त्याची जी ड्युरेशन आहे ती ड्युरेशन आपल्याला 10x करून घ्यायची आहे. तरी ते मी 10x करून घेते. तर तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन ऑलवर सेट करायचं आहे आणि आपले जे मटेरियल आहे त्या मटेरियलला 2 प्रकारचा पासवर्ड आहे तो पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटून जाईल. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका. त्यानंतर परत तुम्हाला जायचं पुन्हा स्टार्टिंगला यायचं आहे. तर इथे मी स्टार्टिंगला आलेलो आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लस आयकॉनवर जायचं आहे. इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे. इमेज आणि व्हिडिओवर आल्यानंतर व्ह्यूअलवर यायचं आहे. व्ह्यूअलवर आल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे. आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर परत हा एक तुम्हाला दुसरा जो ओव्हरलेचा व्हिडिओ आहे तो ओव्हरलेचा व्हिडिओ दिलेला आहे. त्यालासुद्धा आपल्याला पहिल्या बिटमार्कपर्यंत न्यायचं आहे. त्याचा पुढचा पार्ट कट करून टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला परत ब्लेंडिंगवर जायचं आहे. तर इथे मी ब्लेंडिंगवर येणार आहे. तर ब्लेंडिंगवर यायचं आहे. ब्लेंडिंगवर आल्यानंतर लायटनवर यायचं आहे. लायटनवर आल्यानंतर याला स्क्रीन इफेक्ट द्यायचा आहे. तर इथे मी स्क्रीन इफेक्ट दिलेला आहे. स्क्रीन इफेक्ट दिल्यानंतर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इथे जो आहे ओव्हरले ते ॲड झालेले आहेत. त्यानंतर परत आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे. प्लस आयकॉनवर जायचं आहे. इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे. व्ह्यूअलवर जायचं आहे. व्ह्यूअलवर आल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे. आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे एक लंबोदर नावाची एक टेक्स्ट पेज आहे. ती टेक्स्ट पेज इथे ॲड करायची आहे. हे टेक्स्ट पेज ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला याला पहिल्या बिटमार्कपर्यंत घेऊन यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला हा जो ऑप्शन आहे याला टच करून पहिल्या बिटमार्कपर्यंत आपल्याला लांबून घेऊन यायचं आहे.
तर अशा प्रकारे करून घेतल्यानंतर परत तुम्हाला इथून इमेजेस ॲड करायचे आहे. तर तुम्ही बघू शकता इथून जे पहिला बेटमार्क आहे तिथून आपल्याला जे इमेजेस ॲड करायचे आहेत. तर स्टार्टिंगपासून एंडिंगपर्यंत आपल्याला जे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर ते इमेजेस आहेत ते इमेजेस ॲड करण्यासाठी आपल्याला तिथे यायचं आहे. तिथं आल्यानंतर इथून जे सर्व इमेजेस आहेत ते सर्व इमेजेस मी ॲड करून घेणार आहे. तर पटापट हे इमेजेस ॲड करतो. भावांनो, आपला जो मागचा व्हिडिओ होता, मागच्या व्हिडिओमध्ये प्रथमेश शिंदे यांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे. तर तुमचं खूप खूप मनापासून आभार. भावांनो, तुमचं देखील अशा प्रकारे नाव येऊ शकतं. त्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे, आपला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पूर्ण बघून घ्यायचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघून घेतल्यावर तुम्हाला एखाद्या खेळाडूचा आहे तो खेळाडूचा फोटो दिसणार आहे. तो खेळाडू कोणता खेळ खेळतो, कोणत्या देशासाठी खेळ खेळतो, त्याचं नाव काय हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर कमेंटमध्ये तुम्हाला तुमचे इंस्टाग्राम आय डी देखील सांगायचे आहे, म्हणजे तुम्हाला इंस्टाग्रामला मेन्शन करता येईल आणि आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवता येईल. त्यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे, व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ पूर्ण बघून घ्यायचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघून घेतल्यावरच तुम्हाला ते समजणार आहे. ओके, तर भावांनो, तुम्ही बघू शकता इथे जे इथे मी सर्व इमेजेस आहेत ते सर्व इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ते सर्व इमेजेस ते इथे ॲड करून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता इथे इमेजेस मी ॲड करून घेतलेले आहेत. इमेजेस ॲड करून घेतल्यानंतर परत आपण जिथून इमेजेस ॲड केले होते तिथे यायचं आहे. तिथं आल्यानंतर ह्या जे इमेजेस आहेत ते इमेजेसना इफेक्ट द्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला जो शेक इफेक्ट प्रीसेट आहे त्याच्यावर यायचं आहे. त्याच्यावर आल्यानंतर हा जो 1 नंबरचा जो इमेज आहे ते इमेजच्या लेअरवर टच करायचा आहे. इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवर जायचं आहे आणि इथून कॉपी इफेक्ट करायचा आहे. कॉपी इफेक्ट करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला जो मेन प्रोजेक्ट आहे त्या मेन प्रोजेक्टवर यायचं आहे. मेन प्रोजेक्टवर आल्यानंतर परत आपण जिथून इमेजेस ॲड केले होते तिथे यायचं आहे. तिथं आल्यानंतर जिथंपर्यंत आपल्याला ह्याचे छोटे इमेजेस सापडत नाही तिथंपर्यंत हा जो इमेज आहे हा जो इफेक्ट आहे तो इफेक्ट इथून पेस्ट करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी 15.7 सेकंदापाशी पासूनचे छोटे इमेजेस आहेत ते छोटे इमेजेस चालू होत आहेत. तर त्याच्या आधीचे जे मोठे इमेजेस आहेत त्या मोठ्या इमेजेसने इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यासाठी त्या इमेजच्या लेअरवर टच करायचं आहे, इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवर जायचं आणि पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे जे इमेजच्या लेअरवर जायचं आहे, इफेक्टवर जायचं आहे आणि 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर तुम्हाला हे जे इमेजेस आहेत ते इमेजेसला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट 15.7 सेकंदापर्यंत इथे इमेज आहे. इथेपर्यंत हा जो इमेजचा इफेक्ट आहे तो पेस्ट करायचा आहे. तर हा जो लास्ट इमेज आहे त्या लास्ट इमेजला मी इफेक्ट पेस्ट करून घेतो आहे. त्याच्यापासून जे पुढचे जे सर्व छोटे इमेजेस आहेत त्या छोट्या इमेजनं आपल्याला दुसरा इफेक्ट आहे. तर ते जे इमेजेस आहेत त्या इमेजेसनं आपल्याला इफेक्ट लावायचा आहे. त्यासाठी बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला जो शेक इफेक्ट प्रीसेट आहे त्याच्यावर यायचं आहे. त्याच्यावर आल्यानंतर हे ज्या 2 नंबरचा इमेज आहे त्या 2 नंबरच्या इमेजवर टच करायचं आहे, इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करायचा आहे. कॉपी इफेक्ट करून घेतल्यानंतर परत इथून आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपले जे छोटे इमेजेस होते त्या छोटे इमेज जवळ यायचं आहे. तर 15.7 सेकंदापाशी आल्यानंतर इथून छोटे इमेजेस चालू होत आहेत. तर या छोट्या इमेजेसना जे आहे ते इफेक्ट लावायचं आहे. त्यासाठी आपल्याला हे जे छोटे इमेजेस आहेत त्या छोट्या इमेजना इफेक्ट लावायचा आहे. त्यासाठी त्या इमेजवर टच करायचं आहे. तर आपल्याला त्याची इमेज आहे इमेजवर टच करायचं आहे, इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवर जायचं आहे आणि पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इमेजची लेअर आहे त्याच्यावर टच करायचं आहे, इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे जे इफेक्ट आहे तो इफेक्ट बरोबर तुम्हाला हा जो इफेक्ट आहे तो इफेक्ट लावायचा आहे. तर हा जो इफेक्ट आहे तो इफेक्ट आपल्याला जे इथून तुम्ही बघू शकता मी जे इफेक्ट आहे तो इफेक्ट लावून घेणार आहे. तर हा जो इफेक्ट आहे तो इफेक्ट आपल्याला जे छोटे छोटे इमेजेस दिसत आहेत त्या छोट्या इमेजेसना तेवढा इफेक्ट लावायचा आहे. ते लावून घेतल्यानंतर परत तुम्हाला काय करायचं आहे, परत हा जो आपण मोठा इमेज ॲड केला होता ते इमेजच्या लेअरवर जायचं आहे, इफेक्टवर जायचं आहे आणि 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे. सॉरी भावानो, कॉपी इफेक्ट करायचा आहे. तर कॉपी इफेक्ट करून घेतलेलं आहे. कॉपी इफेक्ट करून घेतल्यानंतर जिथून आपले छोटे इमेजेस आहेत ते छोटे इमेजेस संपत आहेत तिथून पुढे जे आहे ते सर्व मोठे इमेजेस चालू होत आहेत. तर त्या सर्व मोठ्या इमेजेसना इफेक्ट लावायचा आहे. त्यासाठी त्या इमेजच्या लेअरवर टच करायचं आहे, इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवर जायचं आहे आणि पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता जे मोठे इमेजेस आहेत त्या मोठ्या इमेजेसना इफेक्ट लावण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर ती जी इमेजची लेअर आहे त्या इमेजच्या लेअरवर टच करायचं आहे आणि इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे. त्यानंतर परत आपण जिथून इमेजेस ॲड केले होते तिथेच आहे प्लस आयकॉनवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर आल्यानंतर व्ह्यूअलवर जायचं आहे. व्ह्यूअलवर आल्यानंतर आपला जो फोल्डर आहे त्या फोल्डरमध्ये मी एक तुम्हाला शॅडो पेन जी दिलेली आहे ती शॅडो पेन जी ॲड करायची आहे. ही शॅडो पेन जी ॲड करून घेतल्यानंतर याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन यायचं आहे. तर याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आल्यानंतर परत आपल्याला इथून जे प्लस आयकॉनवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे, व्ह्यूअलवर जायचं आहे आणि आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे. आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर परत तुम्हाला ही जी टेक्स्ट पेन जी आतुरत आगमनाची ही जी टेक्स्ट पेन आहे ही टेक्स्ट पेन जी ॲड करायची आहे. ॲड करून घेतल्यानंतर यालासुद्धा आपल्याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे. तर मी अशा प्रकारे याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आलेलो आहे. व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आल्यानंतर परत आपल्याला इथून जे आहे इथून प्लस आयकॉनवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे, व्ह्यूअलवर जायचं आहे आणि आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे. आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर हा जो पार्टिकलचा व्हिडिओ आहे तो पार्टिकलचा व्हिडिओ इथे ॲड करून घ्यायचा आहे. हा पार्टिकलचा व्हिडिओ ॲड करून घेतल्यानंतर 3 डॉटवर जायचं आहे आणि याला फिल स्क्रीन करायचं आहे.
आणि परत लाईटनवर जायचं, ब्लेंडिंगवर जाऊन लाईटनवर जाऊन स्क्रीन इफेक्ट द्यायचा आहे। याची ऑपेसिटी 70 ठेवून घ्यायची आहे। तर मी याची ऑपेसिटी 70 ठेवून घेतलेली आहे आणि जिथंपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथंपर्यंत जायला ठेवलेला आहे आणि बाकीचा पार्ट कट करून टाकलेला आहे। बाकीचा पार्ट कट करून टाकल्यानंतर परत आपल्या स्टार्टिंगला यायचं आहे, प्लस आयकॉनवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे, व्ह्यूअलवर जायचं आहे। आपल्या फोल्डरमधून हा जो बॉर्डर पेज आहे हा बॉर्डर पेज ॲड करायचा आहे। ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे। तर याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आलेलो आहे, 3 डॉटवर जायचं आहे, फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता हे जे इमेजेस आहेत ते सर्व अशा प्रकारे इथे झालेलं आहे। इथून तुम्ही तुमचा यूट्यूब इंस्टाग्रामचा जो कोणताही लोगो तो लावून घेऊ शकता। त्यानंतर शेअरच्या ऑप्शनवर टच करून तुम्ही तुमचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ इथून एक्सपोर्ट करून घेऊ शकता। तर मी ऑलरेडी करून घेतले आहे त्यामुळे करत नाही। तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा, इंस्टाग्रामला अकाउंट फॉलो करा, शेअरचॅट अकाउंटला देखील फॉलो करा। या सर्व अकाउंटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल आणि व्हिडिओच्या मटेरियलची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल। आणि व्हिडिओला 2 प्रकारचा पासवर्ड आहे, तो पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटून जाईल, त्यामुळे व्हिडिओ स्किप करून न बघता तो व्हिडिओ पूर्ण बघून घ्या, त्यामुळे तुम्हाला जो आहे तो पासवर्ड भेटणार आहे। चला तर मग भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, घरी राहा, सुरक्षित राहा।